अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. देवगड तालुक्यातील चाफेड, साळशी, कुळे या परिसरातील जंगलात गेल्या काही वर्षांपासून गवारेड्यांनी आपला मुक्काम ठोकलाय. आता तर त्यांचा कळप भर रस्त्यात चालकांना दिसत असून वाहनं चालवणं धोकादायक ठरत आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.